राम राम भावांनो बहिणींनो। मग काय चाललंय? मजेत आहे ना? आनंदात आहे ना? असायलाच पाहिजे, कोई शक होना भी नाही चाहिए। तर मुद्दा असा की काल तुमची नानी, मी काल दिंडीत गेले होते, आमची दिंडी गेली होती देवगडला। मग दिंडीत गेले होते काल मी। मग काय यांना तुमच्या नानाला पण म्हणले होते मी दिंडीत चला म्हणून, आपण दोघं सोबत जाऊ, दोघं जण। पण ते मला म्हणे की मला चालणार नाही व्हायचं, जाय तू, मी पाहतो घरी सगळं। म्हणलं बरं बरं मग चालन। मग गेले होते। नाही माझ्या दुखू राहिले मग आज हातपाय दुखू राहिले तेव्हा मग काय आज व्हिडिओ कसा बनवायचा ते चाललंय डोक्यात। काहीतरी बनावंच लागेल नको। मग आज आहे का तू अशी मस्त एक झकास अशी गवळण म्हण, कारण तू दिंडीत गेली होती ना, गवळण म्हण बघू, तो आवाज पण कसा आहे बघू आता। बरोबर आहे ना मित्रांनो? तर बघा तुमची नानी कशी गवळण म्हणते आज। कोणती गवळण म्हणणार आहे? पण अहो म्हणून कोणती तरी नाही नाही, नाव सांग, नाव सांग। यमुनेच्या तिरी काल पाहिला हरी। ओके, यमुनेच्या तिरी काल पाहिला हरी म्हणत आहे तुमची गावठी नानी। ओके, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नानीचा आवाज जर तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट करा। व्हिडिओ पहा बरं का। राम राम भावांनो बहिणींनो। आता मी एक गवळण म्हणणार आहे, पण मग माझी गवळण जर आवडली किंवा माझा पण आवाज जर आवडला ना, तुम्ही लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला। बरं मी आता सुरुवात करते बरं का। यमुनेच्या तिरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तिरी काल पाहिला हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी। यमुनेच्या तिरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तिरी काल पाहिला हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी। 12-16 गवळ्याच्या नारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी। 12-16 गवळ्याच्या नारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी। त्यांनी मारला खडा न माझा फुटला गडा, त्यांनी मारला घडा त्यांनी माझा फुटला गडा, त्यांनी फोडिल्या गागरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी। यमुनेच्या तिरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तिरी काल पाहिला हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी। यशोदा बोले बाळ श्रीहरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी। यशोदा बोले बाळ श्रीहरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी। राधिकीच्या घरी कान पलंगावरी, राधिकीच्या घरी कान पलंगावरी, राधा झाली ओ बावरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी। यमुनेच्या तिरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तिरी काल पाहिला हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी। एका जनार्दनी गवळण राधा, विनवी तुझला रे मुकुंदा। एका जनार्दनी गवळण राधा, विनवी तुझला रे मुकुंदा। गवळ्याची नार केला 16 शिन्नेगार, गवळ्याची नार केला 16 शिन्नेगार, झाले मी चरणावरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी। यमुनेच्या तिरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तिरी काल पाहिला हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी।
कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी. बरं भावांनो, माझी गवळण जर तुम्हाला जर आवडली ना तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला करा आणि खाली कमेंट करा. माझा आवाज आवडला असला तर, गवळण आवडली असली तर ताईला सांगा, मला तुमच्या गावठी नानीला सांगा मला का कस काय म्हणले तुम्ही गवळण कस काय नाही. बरं मग राम राम.